हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपी मराठीमध्ये स्वागत करते। आज आपण बघणार आहे गणेश चतुर्थी स्पेशल मोदक। याआधी आपण बघितले मावा मोदक आणि चॉकलेट मोदक। आज आपण बघणार आहोत पाइनएप्पल मोदक आणि स्ट्रॉबेरी मोदक। ते कसे करायचे, चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया। अशाच स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी स्मार्ट रेसिपीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। यासाठी लागणारे आपल्याला मिल्क मेड 2 मोठे चम्मच, पिठी साखर 1.5 मोठा चम्मच। पिठी साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, 1 चम्मच सुद्धा घेऊ शकतात आणि आवडत असेल तर 2 चम्मच सुद्धा घेऊ शकतात। खसखस लागेल आपल्याला 1 मोठा चम्मच। आपल्याला स्ट्रॉबेरीला बाहेरून थोडे थोडे असे दाणे दिसतात बघा, तर ते डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला खसखस लागेल। त्यानंतर लागेल आपल्याला खवा। खवा घेतलाय 2 मोठे चम्मच। मिल्क पावडर 2 मोठे चम्मच। हे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे 40 ग्रॅम आहे। तर आपल्याजवळ जर वजन काटा नसेल तर आपण अर्धा कप प्लस हे 2 मोठे चम्मच टाकले तर आपला 40 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट बनेल। त्यानंतर लागेल आपल्याला स्ट्रॉबेरी इसेन्स। स्ट्रॉबेरी इसेन्स लागेल आपल्याला 1/8 टीस्पून म्हणजे 5 ते 6 ड्रॉप्स। त्यानंतर लागेल आपल्याला स्ट्रॉबेरी क्रश। जर आपल्याजवळ स्ट्रॉबेरी क्रश नसेल तर आपण 1 मोठा चम्मच दूध टाकूया आणि 1/8 टीस्पून स्ट्रॉबेरी इसेन्स आणि थोडा कलर ॲड करूया। जर आपल्याकडे क्रश नसेल तर त्यासोबतच आपल्याला लागेल रेड कलर। तर हा तुम्हाला मोदकसाठी जर कलर वापरायचे असतील तर शक्यतो जेल कलर वापरा। जेल कलर हे कलर खूप डार्क असतात आणि लिक्विड कलर जरा वापरले ना आपण तर त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो। आणि पावडर कलर सुद्धा यूज करू शकतात, पण पावडर कलर थोडेसे बेताने घालायचे कारण की त्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण असतं। पाइनएप्पल मोदकसाठी आपल्याला लागेल मिल्क पावडर 2 मोठे चम्मच, मावा घेतला आहे 2 मोठे चम्मच, पिठी साखर 1.5 मोठा चम्मच, मिल्क मेड 2 मोठे चम्मच। हे सर्व वस्तू ह्या रूम टेम्परेचरच्या पाहिजे, फ्रीज मधली कोणतीही गार वस्तू नाही लागणार आपल्याला। त्यानंतर आपल्याला लागेल डेसिकेटेड कोकोनट 40 ग्रॅम। 40 ग्रॅम म्हणजे जर आपल्याकडे वजन काटा नसेल तर हाफ कप प्लस 2 मोठे चम्मच। त्यानंतर लागेल आपल्याला पाइनएप्पल क्रश। जर आपल्याजवळ पाइनएप्पल क्रश नसेल तर आपण 1 मोठा चम्मच दूध घालूया, त्यासोबतच 1/8 टीस्पून पाइनएप्पल इसेन्स आणि त्यामध्ये येलो कलर हा आपण ॲड करूया। त्यानंतर लागेल मला पाइनएप्पल इसेन्स। पाइनएप्पल इसेन्स लागेल आपल्याला 1/8 टीस्पून। कलरिंगसाठी लागेल मला येलो कलर आणि थोडा ग्रीन कलर। आपण यापासून डेकोरेशन करूया। कलर घेताना हे जेल कलर घ्या। सर्वात प्रथम आपण गॅस ऑन करूया। गॅसची फ्लेम ही कमी ठेवते। आपल्याला लागणार आहे ते नॉनस्टिकचं भांडं, कोणती पण ज्याची थिकनेस जाड आहे असं तुम्ही भांडं यूज करा, म्हणजे यामध्ये मटेरियल हे करपणार नाही। आपण मीडियम आचेवर पहिले खसखस भाजून घेऊया, थोडीशी रोस्ट करून घेऊया हिला। खसखस ही मीडियम आचेवर आपण जवळपास 1 मिनिट अशी थोडीशी भाजून घेऊया। आता आपण ही खसखस काढून घेऊया। खसखस ही प्लेटमध्ये काढून घेतली। आता आपण कढईमध्ये खोबरं भाजून घेऊया। हा जो खोबऱ्याचा किस आहे ना, डेसिकेटेड कोकोनट, आता आपण हा मीडियम आचेवर 1-2 मिनिट असा भाजून घेऊया। आपल्याला फुल आचेवर खोबऱ्याचा किस हा भाजायचा नाही आहे, हे लक्षात घ्या। आपल्याला फक्त खोबरं भाजायचं आहे, त्याचा कलर बदलायचा नाही आहे। म्हणून हा मीडियम आचेवर मी हा खोबरं फक्त 1-2 मिनिटं भाजून घेणार आहे। 1-2 मिनिट झालेले आहे। आपण यामध्ये आता हा खवा टाकून घेऊया। हे सर्व आपल्याला रूम टेम्परेचरचं पाहिजे। खवा हा फ्रीजमधला नको आहे आपल्याला, असेल फ्रीजमध्ये तो आधीच काढून ठेवायचा। मिक्स करून घेऊया व्यवस्थित। याचमध्ये आपण ही मिल्क पावडर टाकूया।
यात टाकूया आपण 1 मोठा चम्मच पाइनएप्पल क्रश। मिक्स करूया। 1/8 टीस्पून पाइनएप्पल इसेन्स। कलर टाकूया। कलर आपण कमी जास्त करू शकतो, जेवढा आपल्याला डार्क करायचा तेवढा आपण कलर टाकू शकतो। आता आपण यामध्ये ॲड करूया मिल्क मेड। मिक्स करूया। आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेते। आपण हे मिश्रण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया। हे मोदकचं बॅटर आता आपण गार करून घेऊया। मग यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे। पाइनएप्पलचं मिश्रण गार होईपर्यंत आपण स्ट्रॉबेरीचं बॅटर बनवून घेऊया। गॅस ऑन करते। खोबरं भाजण्यासाठी हे नॉनस्टिकचं भांडं घेतले। यामध्ये आपण आता हे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच हे खोबरं टाकून घेऊया आणि मीडियम आचेवर 1-2 मिनिट आपण हे व्यवस्थित असं भाजून घेणार आहे। लक्षात ठेवा, आपल्याला याचा कलर बदलायचा नाही आहे, फक्त याचा कच्चापणाचा जो स्वाद असतो ना तो जाण्यासाठी आपण याला 2 मिनिटं भाजून घेणार आहे। 1-2 मिनिट झालेले आहे। आता आपण यामध्ये हा मावा टाकून घेऊया। मावा म्हणजेच खवा। व्यवस्थित असं मिक्स करते। जी आपण पहिले प्रोसेस केली होती ना सेम प्रोसेस आहे। याच मटेरियलपासून तुम्ही आणखी वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे मोदक बनवू शकता, जसं मँगो आहे, बटरस्कॉच झाला, ऑरेंज झाला, तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल तो तुम्ही करू शकता। आपण यामध्ये टाकूया आता मिल्क पावडर। मिक्स करूया। प्रसाद म्हटला ना सर्व शाही वस्तू असतात यामध्ये, म्हणूनच याला प्रसाद म्हणतात। खायला पण एकदम स्वाद। प्रसाद म्हटला तर प्रसादासारखाच प्रसाद होतो हा। यामध्ये टाकूया आपण हा स्ट्रॉबेरी क्रश टाकला। हे व्यवस्थित मिक्स करूया। त्यासोबतच यामध्ये टाकूया आपण मिल्क मेड। मी सांगितलंच होतं, जर आपल्याकडे क्रश नसेल तर आपण यामध्ये 1 मोठा चम्मच दूध, इसेन्स आणि कलर हा टाकू शकतो। 1/8 टीस्पून स्ट्रॉबेरी इसेन्स आणि कलर। हे मिश्रण मिक्स करते। गॅस आता बंद करून देते। गॅस बंद केलेला आहे। हे व्यवस्थित मिश्रण असं मिक्स करते। आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया। आपण स्ट्रॉबेरीचे बॅटर हे डिशमध्ये काढून घेऊया। हे मिश्रण मी चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित पसरवून दिले आहे। आता आपण हे गार करून घेऊया आणि मग यामध्ये साखर ॲड करूया। पाइनएप्पलचं मिश्रण गार झालेले आहे। आपण यामध्ये पिठी साखर टाकूया। मिक्स करूया। जेव्हा हे बॅटर आपलं गरम असतं ना तेव्हा पिठी साखरने ॲड करायची, नाही तर मिश्रणाला पाणी सुटेल। जर असं वाटलं की बॅटर हे लूज झालंय तर या बॅटरला आपण रॅप पेपर लावून फ्रीजमध्ये ठेवू शकतो, ते थोडं हार्ड होऊन जाईल। नसेल फॉईल पेपर तर आपण डब्यात टाकून सुद्धा ठेवू शकतो। हे बॅटर असं थोडंसं जर घट्ट वाटलं तर आपण यामध्ये थोडासा क्रश ॲड करू शकतो। तर मी यामध्ये थोडासा क्रश ॲड करते। अर्धा मोठा चम्मच। आता परत हे मिक्स करते। हे मिश्रण असं व्यवस्थित असं एकजीव छान करून घेतलंय मिक्स। आता यामधलं मी अर्ध बॅटर काढून घेते आणि अर्ध्यामध्ये हा वेगळा कलर टाकते आणि हे असंच ठेवते। तर यामध्ये मी थोडासा ग्रीन कलर टाकते। मिक्स करूया। हा कलर मिक्स केला आहे। आपण यापासून असे छोटे छोटे बॉल करून घेऊया। मोदक करण्यासाठी येतो तो मोदक मोल्ड। हा मोदक मोल्ड मार्केटमध्ये
एक 10 रुपयापर्यंत भेटतो। तर यामध्ये साईज लहान मोठी अशी येते, तर मी ही लहानच साईज घेतली आहे। आपण यामध्ये हे सारण भरूया। या सारणपासून आपण एक गोळी बनवून घेऊया। याला सुंदर दिसण्यासाठी आपण हे छोटे छोटे बॉल्स हे लावून घेऊया। आता मी परत याचा एकदा हातावर याला फिरवून घेते मिश्रणाला। आपण हे ह्या मोल्ड मध्ये टाकूया। टाकलं। आता बोटाच्या मदतीने मी हे व्यवस्थित प्रेस करते। पहिले हे पॉइंट आपल्याला असे शार्पदार यायला पाहिजे, म्हणून पहिले तिथे दाबून घ्यायचे। नंतर ह्या सर्व ह्या कडा ज्या आतून आहे ना, यांना असं बोटाच्या मदतीने प्रेस करायचं। आता यामध्ये आपण हे फिलिंग भरून घेऊया। झालं भरून। आता ही पिन काढायची, एक्स्ट्राचं बॅटर हे काढून घेते। ही पिन काढायची। हा मोदक ओपन केला। हे बघा किती छान मोदक झालाय। याच पद्धतीने आपण वेगवेगळ्या डिझाइन करू शकतो। याच पद्धतीने मी ह्या ग्रीन बॅटरची गोळी बनवली, त्याला हे बॉल्स लावते। परत एकदा हातावर फिरवते। आता आपण हा या मोल्ड मध्ये टाकूया। बोटाच्या मदतीने पहिले पॉइंट्स काढून घ्यायचे। आता ह्या सर्व कडा दाबून घ्यायच्या। आता आपण याला हे मिश्रण भरूया। स्टफिंग व्यवस्थित असं दाबून व्यवस्थित भरायचं, म्हणजे मोदकचा हा जो शेप आहे, आकार आहे, तो चांगला येतो। आता मी ही पिन काढून घेते, एक्स्ट्राचं बॅटर हे काढून घेते, साचा ओपन करते। तुम्ही बघू शकतात एका बॅटरपासून आपण 2 कलरचे मोदक बनवले। पाइनएपलचे सर्व मोदक हे भरून झालेले आहे। तुम्ही बघू शकतात किती छान असं टेक्स्चर आलेले आहे, किती सुंदर दिसतात ते। आपण याच पद्धतीने आता स्ट्रॉबेरीचे मोदक बनवून घेऊया। हे बॅटर असं व्यवस्थित असं गार झालेले आहे। आता आपण यामध्ये साखर ॲड करूया। कधी पण जेव्हा आपण मिश्रण हे गरम काढतो ना, तेव्हा यामध्ये पिठी साखर ही ॲड नाही करायची, नाहीतर बॅटरला पाणी सुटेल, त्याला असं सैलसरपणा येईल आणि मोदक हे व्यवस्थित घडणार नाही। म्हणून हे सारण जेव्हा थंड होतं ना, तेव्हा यामध्ये पिठी साखर ॲड करायची। पिठी साखर ही व्यवस्थित मिक्स केली। आता आपण याचे रोल बनवून घेऊया आणि मग मोदक करायचे। या बाउलमध्ये मी थोडीशी खसखस टाकते। आपल्याला स्ट्रॉबेरीला थोडासा असा दाण्यांचा लुक द्यायचा आहे, जसं रिअल स्ट्रॉबेरीला असतो तसा। ह्या बॅटरची मी अशी गोळी करून घेते आणि याला हे थोडी थोडी अशी खसखस लावून घेते। आपण हे मोदक मोल्ड मध्ये टाकून घेऊया। आता बोटांच्या मदतीने पहिले याचं पॉइंट काढून घ्यायचं आणि ह्या साईडच्या कडा दाबून घ्यायच्या। जे बॅटर आहे हे मध्येच फिल करते। एक्स्ट्राचं बॅटर काढून घ्यायचं। ही पिन काढते। स्ट्रॉबेरी मोदक रेडी। याच पद्धतीने आता आपण पुढचे मोदक सुद्धा करून घेऊया।
हे बघा आपले मोदक रेडी आहे। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? स्ट्रॉबेरी मोदक आणि पायनॅपल मोदक ह्या मटेरियल पासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करू शकतात। तर तुम्हाला काही कमेंट्स असतील, काही तुमचे सजेशन असतील तर ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा। पुढच्या भागात आपण बघूया मावा मोदक आणि सतरंगी मोदक। चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये।